नमस्कार. मनास उमगता काहीमध्ये जानेवारी महिन्यातल्या सूर्यावरील कवितांमधली आजची शेवटची कविता मावळत्या दिनकराला समर्पित. भा. तांबे यांची ही कविता आहे. उगवणाऱ्या सूर्याचं वर्णन करणारं, गुणगान करणारं काव्य अनेक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. पण दिवसभर काम करून, श्रम करून जो अस्ताला जात आहे अशा मावळत्या दिनकराबद्दल कृतज्ञता व्यक्त करणारा भा. तांबेंसारखा विरळाच एखादा कवी. जे न देखे रवी ते देखे कवी म्हणतात ते अगदीच बरोबर आहे. या सूर्याबद्दलही कृतज्ञता व्यक्त करणारी ही कविता ऐकूया. मावळत्या दिनकरा अर्घ्य तुझं जोडून दोन्ही करा. मावळत्या दिनकरा जो तो वंदन करी उगवत्या. जो तो वंदन करी उगवत्या. जो तो पाठ फिरवी मावळत्या. आपल्याकडे म्हणच आहे, पंत आले राव गेले, एक गेला की दुसरा येतोच. सो जाणाऱ्याची कोणीच आठवण काढत नाही. रीत जगाची ही रे सवित्या. स्वार्थपरायण परा मावळत्या दिनकरा. उपकाराची कुणा आठवण. उपकाराची कुणा आठवण. शिते तोवरी भूते अशी म्हण. जगात भरले तोंड पुजेपण. धरी पाठीवर शरा. तोंडावर गोड बोलतात पण पाठीवर बाणाचा भाता असतो. असक्त परी तू केलीस वणवण. तू एकटा, तेजस्वी, स्वयंभू, आपापल्या प्रकाशाने तळपणारा असा तुला कोणाची गरज नाही. तू असक्त आहेस, पण तरीसुद्धा या पृथ्वीसाठी, पृथ्वीवरच्या लोकांसाठी तू अखंड वणवण करत असतोस. असक्त परी तू केलीस वणवण. दिलेस जीवन हे नारायण. मनीन धरले सान थोरपण. लहान मोठं काही न बघता सगळ्यांना तू तुझ्या समान प्रकाशानं नाहूमाखू घालतोस. समदर्शी तू खरा. कवीला वेगवेगळ्या तत्वांकडून काय शिकायचं हे बरोबर कळतं. सूर्यासारखं समदर्शीपणे सगळ्यांना समान वागणूक देत आपल्यालाही जगता यावं, हीच यातून भावना व्यक्त केली नसेल का? पुढच्या महिन्यात शंकर या विषयावरच्या कविता आम्ही घेऊन येत आहोत. तुम्हाला हा उपक्रम आवडला असल्यास चॅनलला अवश्य लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.